काजलला टेन्शन आलं का? हां मम्मी वॅक्सिन घेते पण टेन्शन मला आलं. वॅक्सिन का आई तिकडे बसलं माझं. हाँ आपको 29 तारीख का 35,000 रुपये दिया। मला आवडतात ना टेडी बेअर म्हणून काल काढलेला. देवाकडे तर आलंच पाहिजे ना. हा आपला 2 कप रवा आहे ना. हां 3/4 कप दही आहे. आता हे आपण हे मिक्स करून ठेवूया. मिक्स करू. मिक्स करून फक्त ठेवायचं आहे का? हां मिक्स करून पाणी टाकून ठेवायचं आहे आपल्याला 10 मिनिटं. पाणी किती घ्यायचं? आपल्याला बॅटर बनवायचा इडलीचा. पाणी तुम्ही 1 कप घेतलं ना. हा अजून लागलं तर घेऊया. ते आपण 1 कप पाणी टाकलंय. 1 कप पाणी टाकलंय ना. आता मी 10 मिनिटं झाकून ठेवते आणि त्याच्यानंतर दुसरं दाखवते. चालेल. आणि ते हे चटणीचं साहित्य आपण खोबरा घेतलेला आहे, मिरची, कोथिंबीर, आपले शेंगदाणे आणि थोडे लसूण घेतलेले. आता हे वाटून आपल्याला पाणी टाकून वाटून आपल्याला चटणी बनवायची आहे. हां आणि आपलं मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकायचं आहे. आणि इथे आपण आणलेलं आहे खाऊ. खाऊ तुला कोणत्या फ्लेवरचा खाऊ पाहिजे सांग. कोणता फ्लेवर पाहिजे? एक स्ट्रॉबेरी. आणि माझ्या आवडीची चिक्की तुला आवडते काय बघ. ही तुझ्या मम्मीच्या आवडीची चिक्की तुला. आणि अजून चकली आहे. आणि चकल्या आहे. चकली खाते रहो. ह्याच्या सर्व खाऊ आणलेलं आहे. खाली आहे ते. ते चिक्कीच आहे फोडलेली. दिलूला काय आता चटणी वाटून घेते. चालेल वाट. मीठ टाकून. हा मी इथे तडका तयार केलाय इडलीच्या बॅटर मध्ये ओतायला. चण्याची डाळ पाव चमचा, उडदाची डाळ पाव चमचा आणि मोहरी पाव चमचा अशी थोडी तडका करून घ्यायची. आणि इथे अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलाय. आणि आपलं बॅटर बघूया. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. ही आपली कशी झटपट इडली म्हणजे त्याच्याबरोबर काही साहित्य नको, भाजी नको, काय नको. आणि आपल्याकडे भाज्या असतील ना तर भाज्या टाकली तरी चालेल. गाजर किसून टाकला तरी चालेल, कोबी. त्याच्यामध्ये हा तडका ओतायचा ते पण थंड करून. थोडा तेल घ्यायचा, अर्धा चमचा पावला चमचा. आता इथे पहिला गॅस पेटवून घेते. आणि भांड्यामध्ये आहे ना पाणी तापायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये हा बेकिंग सोडा टाकते. थोडंसं पाणी टाकायचं वरती. आपण असं जर इडलीच्या बॅटरमध्ये आपण तडका दिला ना तर आपण चटणीला तडका नाही द्यायचा. ते सगळं तेलकट नको ना म्हणून. त्याच्यात काय पाणी आणि लिंबू टाकलेलं आहे ना. थोडासा लिंबू टाकलाय म्हणजे भांडा आहे ना काळा होत नाही. आता इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. भांडी अशी लाईनीत ठेवायची. पहिला आपण हा ठेवणार, दुसरा हा ठेवणार, तिसरा हा ठेवणार. म्हणजे लाईनीत भांडी ठेवायची. आणि ते पाणी उकळेपर्यंत आहे ना आपण भांड्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं. आपल्याला छोटे छोटे जर इडल्या पाहिजे असतील ना तर थोडं थोडं घालायचं. हे कसे झटपट आपल्याला सकाळी सकाळी नाश्ता पाहिजे असेल ना फक्त रवा असायला पाहिजे घरामध्ये. आता इथे पाणी उकळलंय. आता पाणी उकळल्यावरच आपण ही भांडी ठेवायची. बरोबर 15 मिनिटं. 15 मिनिटानंतर आपल्याला हां इडल्या तयार. सगळं 15 मिनिटानंतर ना. गॅस कसं ठेवायचं? फुल. आपले इडल्या झाले रेडी. हां झाले. ओके चला आता आपण इडली खाऊन कुठे जाणार आहे? वॅक्सिन घ्यायला. आता म्हणजे आईची ड्यू डेट आलेली आहे. आमची अजून 12 दिवस आहेत आमच्या तिघांची. आणि मग त्यानंतर काजलची येणार आहे. काजल आणि आमच्या इकडे आम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये जातो आहे तो विक्रोलीचा महात्मा फुले हॉस्पिटल, तिकडेच आपल्या सर्वांचे होणार आहे. आणि आम्ही कालच बरोबर 4 वाजता बुकिंग केली आणि आम्हाला फ्री स्लॉट मिळाला आहे ना. पण आई आणि मी आता इडली खाऊन आम्ही जातोय. चला खाऊया. वॅक्सिनला मी नाही आलेलो घरी है ना.
हॉस्पिटलमध्ये पोचलोय आता. आता इथे आम्ही आलो होतो महात्मा फुले हॉस्पिटलमध्ये. एक इन्फॉर्म 29 और मैं अभी आपको 35,000 दे रहा हूँ. आता हे आपण काय करायला आलो आहे, आम्ही परत आमच्या हॉलमध्ये आलेलो आहे. आणि इकडे कसं बुकिंगचे पैसे वेगळे असतात, मग एक सेकंड इन्स्टॉलमेंट असते आणि मग थर्ड इन्स्टॉलमेंट असते. आता हे आम्ही गेलो होतो तिकडे वॅक्सिन घ्यायला. अजून तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यायची, तुम्हाला बाहेर देतो की या हॉस्पिटलमध्ये न मिळता आपल्याला आंबेडकरमध्ये जावं लागलं होतं. कितना 35 दे 35 किन बिल है. हाँ आपको 29 तारीख का 35,000 रुपया दिया. 29 नवंबर में जगह पेमेंट है ना, प्रोग्राम है ना, मैं अभी 35,000 रुपया दिया. ठीक आहे, चलो बाय, थँक्यू. हे आमचा हॉल. लवकरच भेटू. आता या हॉलमध्ये आम्ही पटकन येणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही वॅक्सिन बुक केली महात्मा फुले हॉस्पिटलसाठी. आणि तिकडे जाऊन आम्हाला एवढं माहिती पडलं की ती म्हणजे महात्मा फुलेमध्ये न मिळता आपल्याला, आता महात्मा फुले सर्वांना माहिती आहे की कन्नमर नगरला आहे, पण आता आम्हाला आंबेडकरला जावं लागेल. तुम्हाला पण एक इन्फॉर्मेशन देतो, तुम्ही पण कधी बुक केली वॅक्सिन महात्मा फुलेमध्ये तर तुम्हाला आंबेडकरमध्ये जावं लागेल वॅक्सिन घ्यायला. ते आपल्या 7 नंबरला आलं टागोर नगरमध्ये. चला स्वीट असायला. स्वीट होता तुम्हाला आता. एज काय 52. माझ्याला टेन्शन आलं का? हां, मम्मी वॅक्सिन घेते पण टेन्शन मला आलं. वॅक्सिन का आई तिकडे बसतात. ठीक आहे, त्यांचं कार्ड बनवलं आहे आणि कार्डवर आता लाईनीतून घेणार आहेत. आणि आमची फ्री वॅक्सिनेशन आहे ना. गव्हर्नमेंट हॉस्पिटल. वॅक्सिन घेताना आम्हाला शूट करायला नाही दिलं. पेन झालं तुम्हाला? कळलंच नाही, एवढं इझिली दिलं ना तिने. हां, खूप छान होते. आपल्याला तरच गोळी का नाही गोळी दिली. माझ्याकडे आहे ना, गोळी प्रोटीन नाही तर गोळी ते घ्यायला सांगितलं ना. काय करताय? काय करताय हे बघा इथे काय आंघोळीला जात आहे? किती वाजले? वाजले ते किती 1 वाजला. 1 वाजला. हे आमचे 2 ब्रश आहेत, हे टॉवेल आणि मॅक्सी. अच्छा, आता आम्ही इथे जाणार आहे आंघोळीला. सकाळ झाली की दुपार झाली? नाही, आम्ही 6 वाजताच उठलोय, हां का? पण मरत बसलोय. हां का? ते आळस इथे आम्ही आज सगळेच लेट उठलोय, पण आता आंघोळ बिंघोळ झाली माझी आरामात. काल रात्री खूप गप्पा मारत होतो आम्ही. रात्री आम्हाला 1-1:30 वाजला. काय काय करते? चपात्या बनवते. आणि पप्पू शेठ आंघोळीला गेलेत. आंघोळीला गेली. आमची दिलू वर आहे. वरती गेली. हा, दिलूवर आमच्याकडे आलेली. ती ऊन आपण दिलूकडे जाऊया, इकडे बसली. बघू दिलू काय करते. हा आमचा रूम. हा बघा, हा टेडी बेअर हा बाबांनी दिलेला ओमकारला. म्हणजे ते खूप लहान होते तेव्हापासून हा टेडी बेअर आहे. बंद केलेला, ह्याला झाकून ठेवलेला. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ह्याला बांधून ठेवलेला वर्षानुवर्ष. आणि आता तो काढला, मी आली म्हणून. मला आवडतात ना टेडी बेअर, म्हणून काल काढलेला. बघू दिलू कुठे आहे? आमची दिलू कुठे आहे? आई, दिलू कुठे गेली? दिलू हरवली. कोण आहे तिथे? ही बघ आमची दिलू. दिलू मॅडम उन्हात आहे, ऊन घेते मस्त. दिलूची आंघोळ बिंघोळ झाली वाटतं. आमच्यापेक्षा आधी ती लवकर उठली आहे. दिलू, हे दिलू, हे बघ कोण, हे बघ कोण. ऊन घेते, ऊन घेते. हे खाली चल, खाली चला जाऊया आपण आता खाली. त्याच्यात डिप करायचं आणि मस्त खायचं. अमूल बटर लावलं आहे आधीच फ्राय करताना. गुड मॉर्निंग सर्वांना. आता आपण बघूया आतमध्ये काय चालू आहे.
आतमध्ये चालू आहे पेज प्यायचा कार्यक्रम. तेच तिथे चपात्या लाटून झाले आणि आता तिथे किचन मध्ये बघा. किचन मध्ये बघा शेफ बोलवलेले आहेत बदलापूर पासून. भेंडीची भाजी बनवायला बदलापूर पासून लोक. हा, आपण जरा एक्स्ट्रा लाईट लावूया. तुम्हाला एक्स्ट्रा लाईट लागते का? हो लावूया. हे कोण आहे? मुड्डी बाहेर आली. इकडे काय लसूण ना? हो. लसूण, भेंडी चिरून भेंडी, घेतली, कांदा. थोडा कांदा घेतलाय आणि 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी हळद. बस साधी सोपी हो. बनवा. चपाती किती केल्या मम्मी आज? आज भात नाही करायचंय का? आज भात नाही चपात्या. अरे वा. आणि हे नारळ फोडलेले ना हा ते गोटे निघाले, मग ते किसून आहे ना आता जरा ते सुकवून ठेवायचे. आता त्याचे गोटे करायचे. नाही गोटे नारळ होते हा. ते आता किसले किसणीवर आणि आता ते सुकवून जरा ठेवते. खोबरं फ्रीज मध्ये ठेवायचं, जेव्हा पाहिजे तेव्हा वापरायला घ्यायचं. आपलं दिल बघूया. आज उजेड बघा किती आहे. वा वा. आपण बाबांकडे आलो. काय कारणाने? लग्नाचं इन्व्हिटेशन द्यायला. हां, सर्वात आधी त्यांच्या मंदिराचा पण पाय पडायला आलो, त्यांचे पण पाय पडायला आलो, इन्व्हिटेशन द्यायला आलो. त्याला त्यांचा परिसर दाखवूया आजूबाजूचा. आणि आपल्याबरोबर अजून एक मेंबर आलेला आहे. दिलला पण घेऊन आलो आम्ही बाहेर फिरायला. दिलू बसली. तुम्ही बरे आहात ना? हे आले होते आपल्या एंगेजमेंटला आहे ना? हे बघा यांचं मंदिर बघा असं. फळं खायला येतात. सकाळी लय जमा होतो. हो कचरा किती जमा होतो. ते आता फळं पडून पडून ते सकाळी संध्याकाळी येणार परत नाही खायचं. चला या तुम्ही पण लग्नाला. मेन मूर्तीचं यायला पाहिजे आहे की नाही मॅडम? आणि आम्ही बाबांना फराळ पण आणलेला आहे. देवाकडे तर आलंच पाहिजे ना? हो ते बरोबर आहे. है ना? देवाकडे आलं, देवाच्या माणसांनी खाल्लं म्हणजे आशीर्वाद लागतो. चला बाय. दिल्लू बसली. मी ते फुलं बनवत होती आणि दिल्लू येऊन इथे बसली. दिल्लू पण फुलं बनवते, ती पण येऊन बसली. तर बोर्डवर बसले. हां तेच. फुलं बनवते का? हां उठली. जा तिथे बस, तिथे बस. म्हणजे मुंडी कशी वगडली ना. चला आता काय करते ते? तर मी कट करते पेपर फ्लावर बनवण्यासाठी. हे बघा. असे तर फ्लावर बनायचे. 2 कार्ड पेपरचे. हो, एक येल्लो चार्ट पेपर आणि एक रेड चार्ट पेपर. दोन्ही चार्ट पेपरचे वेगवेगळे. हो. आता हे कुठे कसं लावायचं आपल्याला? बॉलमध्ये. असं चिटकवायचं आहे बॉलला. ना? हां ह्याच्यामध्ये गोल्डन ग्लिटर शीट लावायची अजून. हे याला स्टिक केलेलं आहे ना असं? हो स्टिक केलंय मधोमध. एक दाखवते ना मी कसं केलं. वगैरे चार्ट पेपर आणलेले आहे. हे कट करतो ते. वगैरे आमची दिलो बघा. दिलो पप्पी दे. आता स्क्वेअर घेतलास आणि त्याला असं केलंस ना? ट्रायंगल. ट्रायंगल केला. हो असं. आणि मग हा सेकंड फोल्ड. डबल फोल्ड झालेला ना? पहिला फोल्ड, हा दुसरा फोल्ड, हा तिसरा फोल्ड. तिसरा फोल्ड. हां असं पकडायचं. हे ओपनिंग असं ठेवायचं इथे आणि आपल्याला हा पोर्शन असा कट करायचा आहे पेटलच्या शेपमध्ये. कट करायचा. इथे मोठं येल्लो झालं ना आता ते? चालतं. नाही नाही ते मोठं हां येल्लो. हां हे मोठं येल्लो. हां तर आता हे ओपन करायचं. हे बघा. आता त्याच्यापेक्षा छोटं जरा ते करायचं लाल हो. वाला. हा मी 20 सेंटीमीटरचा स्क्वेअर घेतलाय. आणि तो किती तर ह्याचा सेंटीमीटर? छोटा रेड कलरचा आहे ना तो 15 मध्ये घ्यायचा. 15 सेंटीमीटर. हो, 15 15. हां दिलू आलेली ना बसायला. हां हां मग मी हे केलं नाही तर ये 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 बाय बाय
दिलूला असं ते पेपर आवडते वाटतं बघायला. हा ती बघते ना कलर कलर दिसत असेल ना. मी इकडे भरपूर होते ना. चालली शॉर्टकटनी चालली चालली. पाठवायला बघा. पाठी हो, काय ते पाठी हो. नको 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 जाऊ दे. ते काय करते तिकडे? ती पेपर ठरलेत ना पाठी. हे बघ बस बस. बघते बरोबर तू काय करते आहे. ए छापा घेऊन दिली, सिग्नेचर देऊन गेली, ऑटोग्राफ. काय बोललो तू काजल? आता तुम्ही काय 29? हो काय नाही हो चालेल हो चल. मी हा, म्हटलं bye, bye. आता मी यांना 29 ला भेटणार डायरेक्टली. हो का? हा डायरेक्टली नवरी बनून एकदम मॉलमध्ये. नाही तर परवा येशील परत जाताना. आता नाही आमची शेवटची भेट ऑफिशियल आता शेवटची भेट. आता बघा विक्रोलीला आले होते कारण यांना जायचं होतं कुठे विले पार्लेला जायचं आहे. मग कुठे भायकाला जायचं आहे. अजून वेगवेगळ्या ठिकाणी जायचं. केलवन आहे आणि एक रिलेशनशिपमध्ये काहीतरी म्हणजे त्यांचं आहे, त्यांचं काम तिकडे चालले आहेत ते लोक. नाही तर परत तिकडनं रूटमध्ये विक्रोली पडते. तोंड टाकायला येईल हा. पाहिजे तर. फ्रँकी खाणे गो तत्ताला घालत भैया आणि तू इतर गुण. सो सॅड ना. तू येशील मग परत. नाही बोलेली जाऊया. रस्ता हाच पडतो आहे.